हरे कृष्णा. आयचे हे एनओडी सेशन नाक सर्वांक स्वागत असा. आणि सर्वांक मगील दंडवत प्रणाम. आज आमगील मध्ये असाची दिस ग्रेस विजय गोविंद प्रभू आमका आजी फर्स्ट पार्टाचे नेक्टर ऑफ डिवोशनाचे लास्ट चॅप्टर 19th चॅप्टर प्रेम भक्ती मला कसले आज बद्दल आमका सांगताले. विजय गोविंद प्रभूंक पळेले आम्ही एक प्रकार बेस्ट प्रीचर म्हणून सांगितलं. कसला की मारी आम्ही कोणाक प्रीच करताना सांगता की चांट अँड बी हॅपी. पण आम्ही हॅपी ना जाल्यार एद्राज मनीस मी विचार करता जप करचे की नाका. पण आम्ही विजय गोविंद प्रभू पळयल्यार केन्ना हसनमुखी असतात दिसताची आणि प्रसन्न दिसताचे आमकां. म्हणून ते योग्य प्रचार करतात. एद्राचांक बी हॅपी म्हळ्यार ताका एद्राज मनीस बी हॅपी दिसला पाहिजे दिसता. हांगेल मनान तू फर्स्ट आणि हरे कृष्णा मुमेंटान कशें आयली की म्हळ्यार हांगेल मनान ते एक प्रश्न आशिल्ले. हे ऑलमोस्ट कॉमन प्रश्न आहे. हरे कृष्णा येवचे पहिले मस्त लोकाले मनान हे प्रश्न येवचा फाव आसा. बरे लोकांक लोकाल जीवनांत वाईट घडतो हाका कारण कसले हाचे बद्दल तांकां एक प्रश्न आशिल्ले. आणि त्याच टायमार जेएसपी एक भक्त लोकाले एक समाजाचे एक प्रोग्राम आशिल्लो. गीता कोर्स त्यांनी दवरलं आणि डॉक्टर नगरकट्टी त्यांनी हे गीता कोर्सान तू व्हाय बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल ताजे विषय तांची चर्चा करताना तांकां ताजे थोडे आन्सर ताजे मेळ्ळे. कंप्लीट मेळना हलकीची थोडे मेळ्ळे. कर्मयोग कर्मकांडाचे कर्म फिलॉसॉफी म्हळ्यार एकदम डीप आसा आणि टाइम लागता अर्थ करून विचार. त्यांनी राधा गोपीनाथ टेम्पलाक डायरेक्शन दिली तांकां. तुम्ही थंय वयचा तुमकां आणखीन जास्ती नॉलेज मेळटलें म्हणून. तशी त्यांनी राधा गोपीनाथ मंदिराक जॉईन जाले आणि सायन कॉंग्रिगेशनात जॉईन जाले. तशी क्रमेण त्यांनी मुरलीधर प्रभूले आम्ही लास्ट सेशन ऐकला. डॉक्टर मुरलीधर प्रभू तांगेले कौन्सिली जाले. दरवाज बंद करा गो. 2000 त्यांनी हरिनाम दीक्षा घेतली आणि 2007 तांकां काउन्सिलर म्हणून नेमक केलं आणि 2014 त्यांनी ब्राह्मण दीक्षा घेतली. त्यांनी ते सेंट्रल लायनात हांगा मुंबईंत कंजूर मार्ग भांडूप आणि विक्रोलेंत ऍक्टिव्ह प्रीचिंग करता आसाची आणि कंजूर मार्गात त्यांनी कमिटी मेंबर पण आसाची कॉंग्रिगेशन. आणि तांगेले परिवारांत तांगेले पत्नी गोपिका माताजी आणि चेडूं दोन विष्णुप्रिया आणि तांगेले चल्लो पुरीदास. आज स्पेशल दिवस आहे. कसला की मारी आज पुरीदासाले बर्थडे असा. आम्ही सर्वांनी तागेल बद्दल आम्ही प्रार्थना करता आणि भक्तीन तू चंद्रितीन तो पुढे जाऊन देवाल कृष्णाले राधा कृष्ण भक्ती करू म्हणून आम्ही सर्वांना ताका आशीर्वाद दिवं काय. आयचे दिवस तांगेलो आनू एनओडीचे सेशन घेतला ताणे आजी आणि तागेले चल्लेले बर्थडे आसा. तितले ताका ताजे पुण्य मेळता आसा. आणि
प्रभुजी तांगेले हे व्यवसाय मात्र तांणी L&T आशिल्ले पहिले. आता तांणी एक मल्टीनॅशनल कंपनींत फ्रेंच कंपनींत काम करता साठी डेप्युटी जनरल मॅनेजर. स्नायडर इलेक्ट्रिक म्हणून कंपनी फ्रेंच कंपनीत तांणी काम करता. आणि प्रभुजी धन्यवाद तुमका आजी. तुमगेले मुखार विधान आमकां आजी भक्ती भगवंताल प्रेम भक्ती म्हळ्यार कसले म्हणून आमकां आयकुच्या मेळटा आसा. आणि धन्यवाद तुमकां. ओवर टू यू प्रभू. सॉरी, हरे कृष्णा. मिगेल आवाज येत की समो? बय क्लियर आसा प्रभू. क्लियर आसा न्हू? बय. तावळ म्हाका बेगीन टेन्शन आयलें सो. ह्या नाशिल्लें. वय वय वय. जय राधा प्रभूजी आवाज येत ना आता. आवाज ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपां साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितं त्वं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपदान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेशा गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते. तप्त कांचन गौरंगी श्री राधे वृंदावनेश्वरी ऋषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वंचाकल्पतरुभ्यश्च
कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर श्रीवासादि गौड़ भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। सगळे उपस्थित समाज बांधवाक मुगेल नम्र प्रणाम। आज जे नेक्टर ऑफ डिवोशन ताजे 19वे जे हे आसा चॅप्टर ताजेर उलोवचे हांव प्रयत्न करता। तशी पळयल्यार हे एकदम कॉन्फिडेन्शियल टॉपिक आसा आणि हाय लेवलचे टॉपिक आसा। दिस इज द लास्ट स्टेज, म्हळ्यार लास्ट स्टेज आसा आमचो। आणि हांव एक साधक आसा। हांव आता जस्ट भक्ती सुरू केल्या मात्र, म्हणून मिगेल इतलं लायकी ना ह्या सब्जेक्टावेर उलोवची। तरी गुरुजनाले सगळे प्रभुपादाले गुरु शिष्य परंपरेले आशीर्वादान हांव दोन शब्द उलोवचे प्रयत्न करता। आणि तुमगेल वरे म्हाका ब्लेसिंग जाय हे सब्जेक्टावेर उलोवचे। तर आम्ही जे आसा पहिले नेक्टर ऑफ डिवोशन हे जे सिरीज मुरलीधर चरण प्रभून सांगिल्ल्या प्रमाणे आम्ही हे सुरू केलेलं आसा। तांतू आम्ही विंगड टॉपिक घेतिले। फर्स्ट टॉपिक टू 18वे जे टॉपिक आसा तो पर्यंत चॅप्टर तोपर्यंत आमगेले आता डिस्कशन जाल्ले। तेन्ना हांतू संक्षिप्त हांतू सांगचे जाल्यार नेक्टर ऑफ डिवोशन हांतू फर्स्ट चॅप्टर आसा ते सामान्य भक्ती अशें म्हणून सांगिल्लें आसा। सेकंड ते 16th तांतू वैदिक भक्ती बद्दल सांगिल्लें आसा। ताजे नंतर 15 ते 16 रागानुग भक्ती ताजे बद्दल सांगिल्लें आसा। 17 ते 18 म्हळ्यार लास्ट 2 सेशन भाव भक्ती ताजे वरी चर्चा केलेली आसा। आणि मुरलीधर प्रभू संदूक जे आसा ते पहिले 3 चॅप्टर जे आसा त्यांनी कव्हर केल्ले आसा। आता नेक्स्ट चॅप्टर म्हळ्यार हे कसं ते लव ऑफ गॉडेड। तर ताजे बद्दल डिवोशनल सर्विस इन प्युअर लव ऑफ गॉड हाजी अशी टायटल। तांतू ह्या चॅप्टरांतू 4 विषया बद्दल उलयलेलं आसा, सांगिल्लें आसा। पहिले म्हळ्यार शुद्ध भक्ती, देवाली कृष्णाली शुद्ध भक्ती ते कसं आसा ताजे बद्दल सांगिल्लें आसा। दुसरो म्हळ्यार एक्स्टसी भावांतू भक्ती जे केलेली आसा ताजे बद्दल सांगिल्लें आसा। ताजे नंतर कृष्णाले एक्स्ट्रा ऑर्डिनरी मर्सी, कृष्णाले एक्स्ट्रा ऑर्डिनरी कृपा ताजे बद्दल सांगिल्लें आसा ह्या चॅप्टरांतू थर्ड पॉइंट। आणि तांतू फोर्थ सांगिल्लें आसा की एक शुद्ध भक्ताले आमकां संग हे जे आसा ताजेन आमी जे आसा ते प्युअर लव ऑफ गॉड ताजी हे आसा ते स्तर हगूर आमी मुखार वचून पावयता। मुरलीधर प्रभून लास्ट टाइम सांगिल्लें म्हणके आमी जे आसा ते रागानुग भक्त नाची आमी रूपानुग आसाची। आमी रूपानुग म्हळ्यार आमी रूप गोस्वामी, सनातन गोस्वामी, आमगेले षड गोस्वामी आसा तांगेल पदचिन्हारी चलून भक्ती करचे प्रयत्न करत आसाची। गुरु शिष्य परंपरेक आमी जे आसा
संतुष्ट करचे तांकां संतुष्ट करचे आम्ही प्रयत्न करत आसा. ताजे विशय आम्ही इकडे हांव इकडे उलयता थोडे हे कशी आमकां भक्ती कशी सहजरित्या आमकां करच्या कशी संभव आसा म्हणून. तेन्ना हे जे पहिले जे आसा ते शुद्ध देवाल शुद्ध भक्तीचे जे गोष्ट आसा ताजे बद्दल सांगल्या की हे जे आसा ते प्रत्येक भक्ताले एक देवा वटू एक रिलेशन आसा. आणि ते रिलेशन कशें आसा ताजे वयर तागेले देवा वयर वटू जे आसा ते आदान प्रदान आसा. तांतू रिलेशनान तू 5 विंगड विंगड रस आसाचे. जशी तुमकां सगळं गोत आसा शांत रस, दास रस, साख्य रस, वात्सल्य रस आणि माधुर्य रस. ते शांत रसान तू जीव जे आसा त्या कोणी जो हे आसा जीवात्मा जो देवाले रिलेशनशिप जोडते आसा तांतू जे आसा ते एकदम संत रितीन जे आसा देवा वटू जे आसा ते देवाल भक्तीन तू संलग्न जाल्लेले आसा. तांतू उदाहरण म्हळ्यार फूल, फल, झाड आणि ग्रास नाजाल्यार थॉर्न अशी जे जीवात्मा आसा तांगेले हे जे आसा तागेले बद्दल वर्णन केले आसा. जशी वृंदावनान तू जे आसा ते दिव्य चिंतामणी धाम अशी म्हणटाची. तांतू जे विंगड विंगड हेचे आता झाड फूल हे आसा ते विंगड विंगड रूपान येवन देवाले शांत रसान तू सेवा करते आसाची. ताजे नंतर दास्य रस, दास्य रसान तू जे आसा ते दास भावनेन देवाल सेव करते आसाची. तांतू पहिले उदाहरण म्हळ्यार प्रल्हाद महाराजान सांगिल्लें आसा. प्रल्हाद महाराज जे आसा ते ओम नमो भगवते वासुदेवाय देवाल नामस्मरण करून हांव देवाल एक भक्त जावन देवाले नामस्मरण करचे ताणे एक हे केलेलं आसा. तागेल जो आसा ते प्रल्हाद महाराजाने दास्य भावान देवाल सेव केलेलं आसा, देवाल पूज केलेलं आसा. ताजे नंतर आणि एक उदाहरण दास्य भावान तू केन्ना आम्ही जे आसा ते हनुमानाले जे सेवा भाव आसा आणि तागेले जे शरणागती आसा सीता रामा वटू ताजे बद्दल सांगताची. म्हणजे सेकंड रिलेशनशिप हे दोगाले देवाले कशी दास्य भावान तू सेव कशी ताजे बद्दल सांगिल्लें आसा. ताजे नंतर साख्य रस, साख्य रसान तू कृष्ण आणि तागेलो टू जे तागेले सखा आसा ते सखा सद जे आसा वेन कृष्णा इज व्हेरी यंग तांणी ओट्टू मेळून कसं करताची वृंदावनान तू फॉरेस्टान तू गाय चरच्या व्हरताची आणि विंगड विंगड खेळ खेळताची. विंगड विंगड जशे चेडू खेळ खेळतात तशी विंगड विंगड खेळ करून एकमेकाला आंगार पडून जोक करून अशी विनोद करून अशी जे आसा ते भगवंता वटू तांगेल तशी रिलेशन आसा. ते भगवंताक केन्ना खांद्यार घेता तांणी कधी केन्ना केन्ना भगवंताला खांद्यार बसताची. अशी करून ते देवा वटू जे आसा आदान प्रदान करते आसाची. ते तांगेले साख्य रस जाले. ताजे नंतर वात्सल्य रस, वात्सल्य रसान तू जे भक्त आसाची ते बेगीन सिनियर आसाची, तांणी व्हड आसाची कृष्णागिंत आणि तांगेल मनान तू एकच भावना आसत, एकच तांगेल हे आसा कॉन्शियसनेस के कृष्ण आसा ते आमगेले एक सान चेडू आसा. ताजे खातीर सान चेडू जाल्यार कशी तांकां
पेरेंटल अफेक्शन उरता की सांचे ताका कस कसं जाय म्हणून पळोवचे ताका दिवचे अशी तांगेले वात्सल्य भावान तू ते कृष्णा तू एक तांगेले एक विंगड संबंध आसा आणि हाजी वैरी सर्वात टॉप जे आसा ते माधुर्य रस आसा हे माधुर्य रस आसा ताजी विशयान तुची ह्या चॅप्टरान तू डिस्कशन केलेलं आसा ते माधुर्य रसान तू जे भक्त आसाची तांगेले कृष्णा टू जे आसा ते प्रेम आसा आणि तांगेल प्रेम आसा ते प्रेम जे आसा ते एक कारणा खातीर आसा की कृष्णाक कशी आमी प्लीज करेत ताका कशी संतुष्ट करेत कृष्णाक संतुष्ट करच्याक आनी कसले करच्या तयार आसा तर आणि ताजे खातीर तांणी स्वताक पूर्णपणे समर्पित करच्या तयार आसाचे माधुर्य रस आसा ह्या स्तरान तू सगळे लोक वच्चा जायना एकदम जे शुद्ध भक्त आसाची ते मात्र माधुर्य रसान तू तांणी एंट्री करताची तर नारद पंचरात्रक तांतू सांगिल आसा की आमगेल मनान तू जे आसा जे आमी भौतिक जगान तू आमी एक व्यक्ती म्हणून एक जन्म घेतिल आसा एक शरीर धारण केलेलं आसा ते शरीर धारण केलेल्या नंतर आमगेले जगांत आयिन नंतर आमगेले एक इच्छा उरता कसले आनंद घेवचे आनंद घेता आसतना आमी ताजे आनंद घेताची ते कस गोष्टीचे आनंद घेताची आमी भौतिक जगाचे जे विंगड विंगड वस्तू आसाची तांतू आनंद घेवचे प्रयत्न करता आणि ते आनंद घेता आसतना आमकां कळना की आमी तांतू कसं जाता असं बद्ध जात असत भगवद्गीतेन तू 2.66-67 ताजे बद्दल सांगिल आसा ते आमी बद्ध कित्या जाताची म्हणून सांगिल आसा बद्ध जावचे कारण म्हळ्यार आमी ध्यायतो विषया पुंसा संगस्ते सुपजायते संगा संजायते कामात कामात क्रोधाभिजायते असे 66 आसा आणि 67 क्रोधात भवति सम्मोहात सम्मोहा स्मृती विभ्रम स्मृती भ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यते तर जीवात्मा जे भौतिक जगान तू जन्म घेतील आसा 99.9% जे आसा ते हेच गोष्टी जे आसा ते करत आसाचे तर ताजी मुळे जे आसा तांणी कसं जाता ह्या भौतिक जगान तू बद्ध जाते आसाचे तर हे बंधन आसा हातूंतल्यान मुक्त जावच्याक हातूंतल्यान भायर येवच्याक अशी नारद पंचरात्रांत म्हणिल्लें आसा की अगुर अगुर जे आसा ते आमकां कसं करता भगवंताल भक्ती करून आमगेले इंद्रिय आसा तांकां भगवंताल भक्तीन तू एंगेज करून आमगेले लस्ट आसा ते हगूर हगूर आमी लवान तू कन्वर्ट करयता ताजे खातीर तू अशी बरें सांगिल्लें आसा नेक्टर ऑफ डिवोशनान तू लायक ऑथॉरिटीज लायक भीष्म प्रल्हाद उद्धव एंड नारद अशी 4 जाणां नांव सांगिल्लें आसा ह्यांनी हे जे आसा ते अशी सांगिल्लें आसा की हे हांनी ऑथॉरिटी आसा तांणी अशी सांगता आसाची आणि भीष्म देव जे आसा तांगेल म्हण की जे पर्सनॅलिटी आसा तांणी जे आसा ते कंप्लिटली देवाक सरेंडर जाल्लेले शरणागत जाल्लेले आसा आणि भीष्मदेव आसा जे भगवंताक शरणागत जाल्लेले नाची पण तांणी बाकीचे जे जन आसा तांगेल वरे जे आसा तांगेल तितले समतोल बॅलन्स्ड तांगेले विजन आसा तर हे प्रेम जे आसा ताजे बद्दल ह्या चॅप्टरान तू मुखार सांगिल्लें आसा
चैतन्य चरितामृतांतू 23.7 एक वर्स सांगील असं समन्व्यान मर्षितनी मस्नार्ती स्वांतो मम मंतिस्यंकितः भावांसे एवा संद्रात्मा बुद्धयो प्रेम निगत्यते. परंतु अशी सांगेल असं की आमगेले जे हृदय असं ते हृदय जे आसा ते कठोर असं पण त्या कठोर हृदय जे असं कशी अगोदर देवाला भक्ती करत तशी सॉफ्ट जाते वता आणि हे जे सॉफ्ट जाता तशी तागेले भगवंता वयर जे आसा ते प्रेम वाढत वता आणि विंगड विंगड भावारी तागेले एक फिलिंग जशी आम्ही आता विंगड विंगड भक्ताले कशी तांगेले देवाल उठू आदान प्रदान तांगेल खंयची खंयची विंगड विंगड लेवलार आसा तशीची तांणी अगुर अगुर शुद्ध जालेल नंतर तांगेल मनांतू कसं भावना येता पॉझिटिव्हनेस अशी सांगितलं पॉझिटिव्हनेस इन द रिलेशनशिप टू द लॉर्ड. तांका अशी दिसता की देव जे असं कृष्ण जे असं ही बिलॉंग्स टू मी अशी तांगेल भावना आसा आणि आय शुड सर्व कृष्णा आणि हे जे आसा ते आणि अशी प्रेम वाढील नंतर कसं जाता कंडेन्स अँड इट गेट्स कंडेन्स अँड इंटेन्सिफाईड म्हणजे ते मस्त एकदम अशी हे जाता इंटेन्सिटी त्याची मस्त वाढता आणि इंटेन्सिटी वाढील नंतर स्वाभाविकरित्या ते जे असं ते प्रेमांतू तागेल कन्वर्शन जाता अशी म्हणटाची हांतू चैतन्य चरितामृता सांगितलं असं की लर्नेड स्कॉलर दे आर सेइंग लाईक दिस असे म्हणून सांगितलं असं आणि ते सांगितलं नंतर भक्तिरसामृत सिंधूचे रेफरन्स दिलेलं असं तांतू 1.4.1 तांतूवर हेच सांगितलं असं अशी प्रभुपादानं परपोटांतू सांगितलं असं तर हे प्रेम असं ते प्रेम जे असं ते उच्च स्तराचे प्रेम असं आता प्रेम उरल्यारी तांतू अशी भावना उरता की if someone loves somebody so that love should be focused on one person and that personality is Krishna, nothing other than Krishna. तर हे जे फोकस असं ते ताच्या हांतू अशी वरी सांगितलं असं डिफरन्स बिटवीन लव अँड लस्ट. प्रेम म्हळ्यार फक्त कृष्णा वैरी जे प्रेम केलेलं असं विंगड विंगड भावांतू ते प्रेम फक्त कृष्णा खातीर असं तेच प्रेम असं आणि अशी सांगताची की बाकीचे सगळं जे तथाकथित प्रेम जे म्हणटाची आम्ही भौतिक जगांतू म्हणटाची तथाकथित प्रेम ते प्रेम असं ना ते जे असं ते काम असं काम आणि प्रेम आणि काम तांतू मेन डिफरन्स म्हळ्यार प्रेम जे असं ते देवाक प्रसन्न करचे खातीर असं आणि काम जे असं ते मिगेल इंद्रिय तृप्ती मिगेल इंद्रियांक आनंद दिवचे खातीर जे असं ते काम असं तेन्ना काम असं तेन्ना थंय प्रेम उरना कारण आम्ही पळयताची भौतिक जगांतू के मस्त लोक प्रेम असं अशी म्हणून दाखयताची ताजी ओट्टू ताजी मागशी तांगेले एक हे होता की तांकां कांयपुणी तांतून मेळचे जाल्यार तांणी अशी भावना व्यक्त करताची की आम्ही प्रेम करताची म्हणून पण ते प्रेम ते कसं गोष्टी तांकां जावका ताजे खातीर ते प्रेम दाखयताची ते सपोज तांकां मेळना तेन्ना कसं जाताची तांणी विंगड बिहेव करताची
म्हळ्यार तांगेल जे प्रेम असं ते खंयची की कामा खातीर आसा. They want something in return. So if that is the case, then it will be lust. आम्ही भौतिक जगात पळयताची. भौतिक जगात बद्ध जीव जे आसा ते फक्त हेच पळयत आसा की म्हाका कशी म्हगेल कशी फायदो जातलो, म्हागेल कशी इंद्रिय तृप्ती करच्याक म्हाका कशी विंगड विंगड साधन मेळटलें आणि हाऊ आय कॅन एन्जॉय. तर हे प्रेम आणि काम हाजी आनी एक उदाहरण दिलेलं आसा, त्या म्हळ्यार गोल्ड अँड आयर्न. गोल्ड अँड आयर्न म्हळ्यार प्रेम जे आसा ताची तुलना गोल्डा वांगडा केलेली आसा आणि लस्ट आसा ताजे वांगडा जे आसा ते आयर्न म्हणून केलेले. तशें पळयल्यार दोन्ही जे आसा ते कसं आसा, मेटल आसाचे, धातू आसाचे. पण एक धातू आसा ताची व्हॅल्यू आसा आणि रिलेटिव्हली दुसरो आसा ताची व्हॅल्यू कमी आसा. आणि आध्यात्मिक जगांत काम आसा, काम ताका काही व्हॅल्यू ना. म्हळ्यार काम उरल्यार मनुष्य आध्यात्मिक जगतांत ताका वचत जायना, एंट्री ना. ताजी खातीर प्रेम आसा तांतू बरे दोन विंगड डिव्हिजन आसाची. ते महात्म्या अशी म्हणून सांगिल्लें आसा. म्हळ्यार प्रेम मिक्स विथ नॉलेज ऑफ लॉर्ड्स मॅजेस्टी. ते भगवंताल जे हे आसा, शक्ती आसा, म्हळ्यार भगवंत जशी विंगड विंगड लीला करते आसाची. सद्दां एक एक दिवस एक एक राक्षसा मारते आसाची. भगवंत जे आसा ते गोवर्धन पर्वत उकळते आसाची, नाल्यार दामोदर लीला करते आसाची. अशी विंगड विंगड जे आसा ते भगवंत जे आसा तागे भगवंत तागेले ते शक्ती नाजाल्यार ऑप्युलन्स अशी पळोवन जे आसा तशी प्रेम म्हळ्यार ते पळोवन म्हळ्यार प्रेम आसा अशी. म्हळ्यार they have that love or affection for Krishna because Krishna is doing so many wonderful, killing so many demons. इतले डिमन्स मारते आसा, इतले कस लीला करते आसा अशी म्हणून कृष्णा वांगडा प्रेम आसा. आणि सेकंड म्हळ्यार केवल प्रेम. केवल प्रेम म्हळ्यार आवाज येतेच ना. केवल प्रेम म्हळ्यार automatic attraction for Krishna without any extraneous consideration. म्हळ्यार पहिल्यान तू बेगीन काय कोणी कन्सिडरेशन आसा, पण दुसऱ्यान तू जे केवल प्रेम आसा त्या केवल प्रेमान तू बाकी दुसरं काही तांतू मध्ये काही अशी हे ना, अट्रॅक्शन ना, इच्छा ना. आणि तांतू म्हळ्यार कृष्णा प्रती तांका मस्त अट्रॅक्शन आसा. आणि तांणी जे आसा एस्पेशली गोपीज तांगेल बद्दल सांगिल्लें आसा की गोपीज आसा तांका फक्त प्रेम आसा, कृष्णा वांगडा प्रेम आसा. आणि प्रेमा खातीर गोपीज जे आसा ते कसले करचे तयार आसा. आता आमी दामोदर लीला पळयताची. त्या दामोदर लीलान तू यशोदा माई जे आसा सकाळी उठून कसं करता, कृष्णा खातीर लोणी ताक हे करून घांटून लोणी काडटा आसा. आणि लोणी काणू जे आसा त्या मटक्या बांधून दवरता. आणि बाकीचे गोपी आसा तांणी बरे म्हळ्यार कृष्णाक कसं करताची. कृष्ण कसं करता तांगेल वटू तांगेल घरल्या वचून जे आसा ते जे लोणी आसा त्याची चोरी करता. तांगेल घरल्या वचून हगूर काण खाता. आणि अशी कृष्णा चोरी करता म्हणून तागेलें नांव माकन चोर आसा. तर अशी कृष्ण चोरी करता. पण हांगेल प्रेम कशें आसा, हांगेल गोपीले कृष्णा वांगडा प्रेम आसा. पण तांणी कृष्णा खातीर अशी सांगिल्लें आसा, हांव आयकलें एक लेक्चरान, कृष्णा खातीर तांणी
लोणी करताची आणि लोणी चोरील नंतर म्हळ्यार कृष्णा ये यथामाम प्रपद्यन्ते, कृष्ण जे असं त्यांनी लोणी केलं म्हणून कृष्ण तांगेल घरला वचून कृष्ण लोणी खाता आणि लोणी खाल्ल्यामुळे चोरी केल्यामुळे ताका कृष्णाक यशोदा माई येऊन त्यांनी जे असं ते सांगते असायचे की कृष्ण जे असं ते आमगेल घरल्या येऊन चोरी करते असायचे. म्हळ्यार तांगेल एक विंगड रस असं, तांगेल रस म्हळ्यार कृष्णा बद्दलच आनी विचार करते उरताचे, कृष्णाल गुणगान वरे करताची, कृष्णाल हे वरे करताचे, कंप्लेंट वरे करताचे. तर अशी सगळे जे असं ते कृष्णा खातीर असं, कृष्णा प्रसन्न करचे असं. त्यांना अशी करून गोपी जे असं तांगेल प्रेम असं ते केवल प्रेम म्हणून सांगेल असं. त्यांना गोपी जे असं त्यांनी अशी बरी म्हणटाची, गोपीला आणि एक उदाहरण सांगचे जाल्यार कृष्ण जे असं ते वृंदावनांतू बासुरी वाजयता रात्री, रात्रीक कृष्णा वृंदावनांतू केन्ना बासुरी वाजयता तेन्ना गोपी जे असं ते सगळे कृष्णाले बासुरी ऐकून सगळे स्वतः घरचे सगळं काम सोडून खंय धावून येताची, वृंदावन हांगा धावून येताची, खंय कृष्ण असं म्हणून सोदूच्याक धावून येतात सगळं. आणि धावून येता ते कृष्ण कसं करता, कृष्ण तांच्यान जे असं तांच्यान विंगड जागेर जावन वचून जो असं पावता. अशी करून जे असं ते कृष्ण जे असं ते यमुना येता आणि यमुना आयल्या नंतर सगळे गोपी जे असं ते शोधी जे असं ते यमुनांत येताच. तर अशी म्हणील असं की हे भाव जे असं ते सर्वोत्तम भाव हाजे खातीर असं की त्यांनी स्वतःला अशी काही दवरली ना, स्वतःला अस्तित्व ना तांगेले, दे आर ओनली फॉर द प्लेजर ऑफ द लॉर्ड. तांगेले हे असते फक्त भगवंता कृष्णाक प्लेजर दिवचे खातीर त्यांनी जे असं कृष्णाला मागची धावते असायचे. आणि कृष्ण वरे जे असं तांगेल भावना समजून घेऊन तांका अट्रॅक्ट करचे इतले लायक करून तो हे बासुरी वाजयता की स्वाभाविकरित्या तांका अट्रॅक्ट करतो कृष्ण. कृष्ण इज सर्व आकर्षित ते सगळे आकर्षण करचे जे असं सामर्थ्य जे असं ते कृष्णांत असं. पण हे जे कृष्णाला आकर्षण करचे असं ते माधुर्य भावांतू सहजतेन शक्य असं. म्हणजे रेसिप्रोकेशन जे असं ते म्हळ्यार कृष्णान एक फ्लूट वाजयले, एक नोट वाजयल्याक रेसिप्रोकेशन मुखावेल्यान इमिजिएट जाता. कारण हे सगळे गोपीज राधाराणी आणि गोपी सगळे त्यांनी माधुर्य भावांत असायचे आणि माधुर्य भावांतू तांगेल एक काम असं की कृष्णाक कशी संतुष्ट करचे आणि कृष्णान कसं इच्छ केल्यार ताका सगळं काम सोडून सरेंडर, कशी आम्ही म्हणता सरेंडर केल्यार पळय पूर्ण म्हळ्यार कसले उरल्यार सगळ्या गोष्टीचे त्याग करून ताची शरणागत जावचे. शरणागती असं पळय विदाउट एक्सटर्नल कन्सिडरेशन. लोक कसं म्हणटाले, आमगेल समाजान कसं नाव उरतले, अशी बिलकुल तांगेल मना बिलकुल भावना ना. आणि ताजे खातीर हे गोपी असं तांगेल जो स्तर असं ते सर्वोत्तम स्तर जे असं अशी सांगितलं असं. आता गोपींत वरे श्रीमती राधाराणी जे असं तिगेल स्थान आणि वैर असं अशी म्हणटाची की एक म्हणता प्रभुपादान एक लेक्चरांतू
एक अशी प्रश्न विचारिले की हू इज द मोस्ट हू इज द टॉप मोस्ट. ते सगळे भक्त बशिले तांकां स्वाभाविकरित्या तांणी सांगले कृष्ण असं म्हणून. तर प्रभुपादान अशी नोड केले अशी म्हळ्यार नो नो म्हणून अशी ना म्हळ्यार. कडे कोण कोण भक्त म्हणाले ओके देन इट मे बी चैतन्य महाप्रभू. सो तांणी सांगले चैतन्य महाप्रभू अशी म्हणून तांणी सांगले ही इज द टॉप मोस्ट. ताक वरे प्रभुपादान म्हळें यू आर हाफ राईट. कारण चैतन्य महाप्रभू जे आसा ते राधा कृष्ण मिलन आसा. Then Prabhupada himself told, प्रभुपादान स्वतः सांगले की राधा राणी इज द टॉप मोस्ट. अशी म्हणटाची की कृष्णाक सगळं गोत असं पळया कृष्णाक कसं गोत ना अशी काही वस्तू ना. बिकॉज कृष्णा इज द क्रिएटर, कृष्णा इज द प्रोपरायटर, कृष्णा इज द एन्जॉयर. अहम ही सर्वस्य प्रभो मत्त सर्व प्रवर्त. कृष्णा फ्रॉम ही इज द ओनली कंट्रोलर and from him everything emanates. तर Krishna is the supreme and Krishna knows everything because he is the creator. पण अशी सांगितलं असं एक गोष्ट जी असं ते कृष्णा गुत्तू ना. काय कसलं त्या म्हणारी he is not able to understand mood of श्रीमती राधाराणी. श्रीमती राधाराणी जे असं तिगेल जे प्रेम असं कृष्णा प्रती तिगेल भावना असं ते अशी म्हणटाची की इवन कृष्णा इज नॉट एबल टू अंडरस्टँड मूड ऑफ श्रीमती राधाराणी. आता कृष्णाला 64 क्वालिटीज असं आणि राधाराणीला 24 क्वालिटीज असं. आता तशी पळयल्यारी मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन केल्यारी anybody can say 64 qualities then Krishna has more qualities. म्हणून कृष्णा इज सुप्रीम. पण राधाराणी जे 24 क्वालिटीज असं तांतू अशी सांगल्या की जे 24th क्वालिटी असं ती हे म्हळ्यारी श्रीमती राधाराणी कॅन कंट्रोल कृष्णा. आता कृष्णा कॅन कृष्णा इज द controller, but in prema level, at a prema level, the devotee is controlling the Lord. Radharani is controlling the Lord. So prem asa, prem sarvottam kasale asa. Why love is at the topmost? Because the devotee is sold to the Lord. प्रेम लेवल अंतू भक्त जे आसा is totally sold. Not only that, there are many devotees, there are many such souls who have also totally sold. But another speciality about the gopis is that they can't live a single moment without Krishna. तांणी जे असं तांगेल कृष्णा प्रती इतलं आकर्षण असं की तांणी इवन वन सिंगल मोमेंट जे असं ते कृष्णा विदाउट कृष्णा दे आर नॉट एबल टू लिव्ह. ताचे खातीर तुमकां ते स्टोरी गोत तांणी अशी सांगताची की ब्रह्माजी जे असं तांणी हे करताचे चवताची तुम्ही जे असं ते क्रिएशन केलेलं असं पण आमकां हे डोळ्यांतू आमगेल ब्लिंकिंग जाता ते ब्लिंकिंग कित्याक केल्यात तुम्ही अशें म्हणून ब्रह्माजीक तांणी सांगताचे. त्या ब्रह्माजीक सांगच्याक तांणी जे असं अशें म्हणटात की आमी ते तुमगेल ब्लिंक आमगेल दोळ बंद जाताचे तितले क्षणांत वरे आमकां कसं जाता आमगेल कृष्ण आमगेल दर्शन घेवचें जायना अशें म्हणून means we can understand what is Radharani or Gopi's
भाव or their love for Krishna, that के त्यांनी एक क्षणवरे कृष्णा जे विरक्ती असं ते विरक्ती असं ते एक क्षणवरे सहन करची तांगेल्या क्षमता ना. They are totally sold out. हे चॅप्टराचे हो एक फर्स्ट पार्ट झाला, where it is described about प्रेम. आज प्रेमांतू मुखारी सेकंड टॉपिक जे आसा ते एक्स्टसी म्हणजे भाव. तांदू अशी सांगितलं आसा आता की आम्ही देवा प्रती जे आसा ते प्रेम नाजाल्यार भाव कशी आमगेले वृंदीगत करीत, आम कशी वाडयत. तांतू सांगितलं आसा की आम्ही भक्ती करता आसतना आमकां जे आसा रुल्स अँड रेग्युलेशन आमगेले आचार्यान सांगिल्लें आसा. ते रुल्स अँड रेग्युलेशन आम्ही स्क्रिप्चरांचो सांगिल्ले प्रमाणे ते करचे प्रयत्न करचे. आणि ते करता आसतना आम्ही एक आध्यात्मिक गुरुचे जे आसा शरणागत जावचे आणि तांगेल्यागी कसं घेवचे डायरेक्शन घेवचे. सो ताईंनी सांगिल्ले प्रमाणे जे आसा आम्ही जे साधना भक्ती करताची रुल्स अँड रेग्युलेशन्स ते करचे. हे फर्स्ट स्टेज सांगिल्लें आसा. ह्या फर्स्ट स्टेजान तू भक्ताना हगुर हगुर कसं करका साधना भक्तीन तू स्ट्रॉंग जावका. हे जालें फर्स्ट लेवल. ताजे नंतर अशी करता करता अशी सेव करता करता अशी सांगताची की हृदयाचे जे आसा परिवर्तन जाता. हृदयाचे जे कल्मश आसा आता आम्ही पहिले आता हाचे पहिले आम्ही काम म्हळ्यार कसले ध्याय तो विषय आपण हाजे बद्दल सांगिल्ले. ते हगुर हगुर कसं जाता म्हळ्यार आमगेले शुद्धीकरण जाता. आणि केन्ना आमगेले हृदयाचे शुद्धीकरण जाता तेन्ना आमगेले हृदय जे आसा ते सॉफ्ट जाता. आता सॉफ्ट मातीन तू खंयचे एक बी रोयल्यार ताजे बरे तुरंत जे आसा ते झाड जाता. ताका बेगीन उदक गेल्यार खत गेल्यार तांतूल्यान कसं जाता एक लायक झाड येता आणि तांतू आणि परत आमकां विंगड विंगड फ्रूट नाजाल्यार हे मेळटा. तशी आमगेले हृदय जे आसा ते एक सॉफ्ट माती म्हणून ते सॉफ्ट जाता आणि तांतू आम्ही भक्ती लता बीज केन्ना घालताची रोवताची तेन्ना त्या भक्ती लता बीज कशी अगुर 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 व्हड जाता. ते हे जे आम्ही आता नेक्टर ऑफ डिवोशन आणतू विंगड विंगड टॉपिक आणतू विंगड विंगड विषय चॅप्टर आणतू आम्ही जे चर्च केलेलं आसा तांतू ह्याची हे उदाहरण आणतो आम्ही हे करीत की आधो श्रद्धा तथा साधु संग तथा भजन क्रिया अनर्थ निवृत्ती निष्ठा रुची भाव अँड देन प्रेम. ते झाड कशी हगुर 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 व्हड जावन ताका विंगड विंगड ब्रांचेस येताची इकडे ब्रांच आयल्या नंतर ताका फ्रूट येताची आणि फ्रूट आयल्या नंतर कसं जाता कशी झाड कितले जड जाता तशी ते नम्र जाता बेंड जाता झाड. तशीची साधना भक्ती करून आम्ही हगुर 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 आमगेले सॉफ्ट हार्ट जे आसा ते सॉफ्ट करता. सॉफ्ट करणं काय म्हळ्यार हार्ट सॉफ्ट करचे नाही. सॉफ्ट करचे म्हळ्यार आम्ही जे अनुकूल भक्ती खातीर जे अनुकूल वस्तू आसा ताका जास्तीत जास्त आमगेल्या जीवनात तू आत्मसात करचे प्रयत्न करचे आणि प्रतिकूलस्य वर्जनम. आणि भक्ती खातीर प्रतिकूल वस्तू ना. आमकां कशी डूज अँड डोंट्स सांगिल्लें आसा पण दीज डू अँड डोंट्स ताजे मुखार वरे मस्तक कसं आसा
वैष्णव सदाचार तांतू वाजिल्यारी आमकां कळटा की कशी आमी आमगेले आचरण उरता, कशी आमी हे करता, डिलिंग करता बाकी भक्ता वांगडा. हे सान डिटेल बरें सांगिल्लें आसा की आमी कशी आमगेले हार्ट सॉफ्ट करयता, आमी कशी नम्र जावयता. हे जो पर्यंत आमगेले स्वामित्व आमी कोण आसाची अशी भावना आसा तो पर्यंत हे सगळे वस्तू आसा ते आमगेल्या मस्त म्हळ्यार जे भाव जे आसा ते मस्त दूर आसा. सो आमी हार्ट सॉफ्ट करचे म्हळ्यार this try to follow the rules and regulations and try to attract Krishna with our devotional service, with our sadhana, by action trying to follow the order of the spiritual master. So केन्ना आमी अशी करताची तेन्ना कसं जाता, हृदय एकदम सॉफ्ट जाल्यानंतर कसं जाता, heart chants the holy name and dance like madman. अशी म्हणलेलं असं की अशी कोण भक्त जाताची तांगेल हार्ट जे असता ते शुद्ध जाता, ताजे निमित्त देवाल नाव घेवचे तांकां काही तंत्र जायना. आता आमी कोण भक्त पळयताची तांकां केन्ना अशी थोडो वेळ मेळ्ळ्यार तांणी बीट बॅग घेवन चॅन्टिंग सुरू करताची. कारण म्हळ्यार तांकां देवाल जे नाव आसा ते जे होली नेम आसा ताजी रुची आयल्या. ताजे कारण हे म्हळ्यार तांगेले हृदयांतूल कल्मश आसा ते अगोर वते आसाची. प्रतिकूल जी वस्तू आसा ते अगोर वते आसा आनी तांगेले रुची निष्ठा भाव एंड प्रेम तांगेली रुची जी आसा ते रुची वाडते वता. आणि रुची वाढिल्या नंतर तांकां जे आसा कसं जालें अशी प्रॅक्टिस कोण अशी तांकां फील येतालें की अरे आय एम वेस्टिंग माय टाइम. इफ आय एम नॉट कृष्णा कॉन्शियस आय एम वेस्टिंग माय टाइम. अगर कृष्ण भावना भावित ना हांव म्हगेलें एक्शन इफ इट इज नॉट टू सर्व द लॉर्ड, टू प्लीज द डिवोटी ऑफ द लॉर्ड or to please the Lord, then it is waste of time. तर अशी भक्त जे आसा ते स्वाभाविक रित्या कसं करताची भगवंताला नामस्मरणाक आकर्षित जाताची आणि तांणी कसले सेवा उरल्यार ताका स्वीकार करताची. ताका कसले सांगल्यार तो पटने करता. कोण भक्त आमी पळयताची because they have developed ruchi. Because they have developed ruchi for the holy name, they have ruchi for the service. These are going simultaneously. तर अशी झाल्यानंतर he sometimes cries. Last time मुरलीधर प्रभून हे क्राईज ताजे बद्दल पण हे एक्स्टसीचे हे सांगिल्ले. And sometimes he talks wildly. केन्ना ओडान ओदरता, केन्ना जे आसा ओडान कीर्तन करता. केन्ना अशी म्हळ्यार हे एक्स्टॅटिक सिम्पटम आसा. आमी हे करचे न्ही. म्हळ्यार साधक जे आसा तांगेलांतू हे भाव येना, पण जे शुद्ध स्तरार गेलेले आसा केन्ना अशी हे करता की आजूबाजू व्यक्तीक केन्ना हार्म वरे जावयता अशी वरे तांणी हे करताची. बट तांगेल जे एक्शन आसा इज बिकॉज ऑफ देअर भाव. तर चंद्रकांती म्हणून एक पद्मपुराणांतू एक उदाहरण सांगिल्लें आसा. ते चंद्रकांती जी आसा तिगेल ती वरे अशी एक अशी गोपी आसा तिका कृष्णा वट्टू जे आसा ते स्पॉन्टेनियस अफेक्शन आसा आणि ताजी मुळे जे आसा ती जे आसा ते भावांतू वता आणि भावा वचून ती आसा ते कृष्णाक तिगेल पती म्हणून जे आसा ते मानता अशें म्हणून हे सांगिल्लें आसा.
एक्स्टसी असं ताजे हे विंगड अशी हे असं के जे शुद्ध स्तरारी जशी जशी वता तशी जे असं तांतू तशी भाव जे असं ते दिसता. तर ताजे खातीर जे असं ते श्रीमद भागवतम तमांतो 10.31.9 अंतू एक श्लोक असं तव कथामृत तप्त जीवन कविभिरीडितम कल्मषापहम श्रवण मंगलम श्रीमदाततम भुवि गृह्णन्ति ये भूरिदा जना. हे जे असं ते चैतन्य महाप्रभू मुखारी किंग प्रताप रुद्रानं हे वर्स रिसाइट केले. केन्ना जेन्ना चैतन्य महाप्रभू रथयात्रेंत आशिल्ले तेन्ना. आणि हे केन्ना चैतन्य महाप्रभू आयकताची चैतन्य महाप्रभू एक्स्टसी वताची भाव विभोर जाताची. आणि भाव विभोर जावन चैतन्य महाप्रभू जे आसा ते एक्स्टॅटिक सिम्पटम जे आसा ते जे आसा तांणी दाखयताचे. तांतू कसल्या चैतन्य महाप्रभू एक्स्टॅटिकांतू वता ताजे कारण म्हळ्यार हे गोपिले भाव आसा अंतू गोपील भाव आसा. आणि ताजे खातीर जे आसा अशें म्हणटात की व्रजांतू तांणी जन्म घेतिल्लो आसा. आता ब्रज मंडलांतू साधारण आत्माक जन्म मेळना. तांणी जे आसा ते स्पेशल डिवोटी उरताची आणि मस्त भगवंताल भक्त आसाची तांका जे डेमिगॉड्स आसाची तांका व्रजांतू इच्छा उरता पण तांका घेवच्या जायना कारण तांगेली ती लेवल ना. आणि म्हणून हे जे आसा गोपीले जे भाव आसा ते आयकून चैतन्य महाप्रभू जे आसा ते कसं जाता भाव विभोर जाताचे. ताजे नंतर गोपी आसाची गोपी केन्ना कृष्ण तागे लील जाल्या नंतर वृंदावन केन्ना कृष्ण वृंदावन सोडून वताची तेन्ना कृष्ण नाम जे आसा तांणी सेपरेशनांतू रडताची. आणि म्हळ्यार तांगेल इंटेन्स रिमेंबरन्स ऑफ कृष्णा बिकॉज ऑफ देअर इंटेन्स रिमेंबरन्स ऑफ कृष्णा दे क्राय लायक एनीथिंग. तशीच चैतन्य महाप्रभून जेव्हा हरिनाम संकीर्तन केले रथयात्रे मुखारी तेन्ना वरे चैतन्य महाप्रभू अशीची भाव विभोर जाले. आणि एक उदाहरण म्हळ्यार श्रील प्रभुपादाले लिलेंतू एक उदाहरण अशी आसा की मायापुराचे लँड घेता आसतना मस्त प्रभुपादांक हे जाले त्रास जाले कष्ट जाले आणि कोणे हे केले फसयले अशी मस्त हे जाले. आणि हे स्ट्रगल केले नंतर केन्ना लँड मेळ्ळे आणि ताजे खातीर तमाल कृष्ण गोस्वामी महाराजाक हे इन्स्ट्रक्शन दिले की लँड जे आसा ते हे करचे म्हणून. आणि केन्ना लँड मेळ्ळे फायनली वेन लँड वॉज परचेज श्रील प्रभुपाद वॉज एक्स्ट्रीमली हॅपी विथ तमाल कृष्ण गोस्वामी महाराज. प्रभुपाद जे आसा ते एकदम भाव विभोर जाले. आमकां जे आसा ते आता हांगा एक देवळ बांदच्याक एक जाग मेळ्ळे. And now we see how much wonderful the temple Prabhupada has built or his disciple has built. So this is regarding second topic. Now third topic is Lord's extraordinary mercy. आता हांतू अशी सांगताची की साधना भक्ती करून निष्ठा रुची भाव प्रेम त्याच तरारे हगुर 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 आम्ही वयर वचयता. आणि सेकंड म्हळ्यार कृष्णाल प्रेम आमकां तुरंत वरे मेळयता अशी पट्टने मेळयता. ते कशी एक देवान विशेष कृपा उरल्यार
if God's blessing is there, immediately we can achieve Krishna Prem. ताजे खातीर कृष्ण जे आसा तांणी सांगता आसाची उद्धवाक के हे जी गोपी आसाची हे गोपीन काही ऑस्टेरिटी केलेली ना. त्यांनी कसं केलं? काही केलेलं नाही. त्यांनी कसले तप केलं ना, काय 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 केलं. पण गोपी जे असं वृंदावनाचे सांगितले की एक्स्टॅटिक लव्ह असं. एक्स्टॅटिक लव्ह जे असं दॅट अँड दॅट पोझिशन तांगेले जे ते लेवल असं सर्वोच्च लेवल असं त्या लेवल मेळच्याक देव सांगता, कृष्ण सांगता की दिस इज हिज कॉजलेस मर्सी और हिज एक्स्ट्रा ऑर्डिनरी मर्सी. तर देवाल केन्ना अशी कोणाले कृप उरल्यारी तांकां कसं जाता? ही कॅन बिकम इमिजिएट एलिजिबल पर्सन ऑफ एक्स्टॅटिक लव्ह ऑफ गॉड. आता आम्ही हाजे उदाहरण आता हे कृष्णाला सांगितलं ते एक मस्त वर्ष झालंय, पण आमगेल डोळ्या मुखारी ज्वलंत उदाहरण म्हळ्यार श्रील प्रभुपादाले. श्रील प्रभुपादाल मर्सीन जे वेस्टर्नर्स तांगेल काही क्वालिफिकेशन ना, पण तांकां कसं केलंय प्रभुपादान तांकां टॉपमोस्ट जे लेवलाचे ज्ञान असं ते तांकां मेळ्ळें. तांणी ताका आत्मसात केलं आणि आम्ही पळयताचे आता तांणी कितले वयर स्तरा पावल्याची. तांणी वयर स्तरा पावल्याची एक टायमार कशी आशिल्ली आणि आतां कशी आसाची. So this drastic change is just because of the causeless mercy of Lord or his Lord's special devotees. तर ताचे खातीर म्हणटाची हांव एक लेक्चर आयकलेलें आणि आमगेले नरोत्तम दास ठाकूर वरे सांगताची एकाएकी आमार नाही पाय बल हरिनाम संकीर्तन मिगेल जे हस ते क्षमत ना, मिगेल पात्रता ना, मिगेल म्हाका काही रुची ना, मागेल काही बल ना हरिनामाक हे करचे तागेले ताजे बद्दल रुची दवरची. तुम्ही कृपा करी श्रद्धा बिंदू दिया म्हणजे तांणी वैष्णव ठाकूरा सांगता तुम्ही कृप केल्या मात्र म्हाका मेळटले. तो जस्ट सी म्हळ्यार एलिवेटेड सोल इतलो आसाची, पण दे हॅव दिस भाव के गुरुल मर्सीन नाल्यार वैष्णवाल मर्सीन मात्र हे साध्य आसा. आणि एक अशी बरे सांगताची की कृष्ण प्रेम जे असं जे गोपील भाव असं किंवा कृष्ण प्रेम असं ते कृष्ण प्रेम मेळच्याक सिंपल साधन म्हळ्यार आम्ही गुरुल शरण जावन गुरुल कृपा जी असं ते प्राप्त करची. आणि आमकां गुरुल कृपा प्राप्त जाल्यार आमकां गुरुले सँक्शनान इमिजिएटली कृष्ण प्रेम मेळयता. आता अशी वरे म्हणटाची के गुरु जे आसा ते जोपर्यंत तागेले शिष्य या जगान आसा तोपर्यंत तांणी जे आसा ताका डायरेक्शन दिवच्या परत परत येताचे तागेले उरताचे अशें म्हणून वरे अशें म्हणून हांव आयकलां आसा अशें सांगिल्लें आसा. सो अ डिवोटी ऑफ द लॉर्ड हॅज दॅट पॉवर. आमगेले तितली क्षमता ना, पण we can achieve this topmost this one by extraordinary mercy of Lord or Lord's devotee. So this is what about that is being told in this chapter, the third point, Lord and his devotees extraordinary mercy. And fourth and very important point and to सांगितलं असं त्या म्हळ्यार असोसिएशन ऑफ प्युअर ड्युटी ऑफ द लॉर्ड. साधु संग सर्व शास्त्र कहे लव मात्र साधु संग सर्व सिद्धी होय.
आम्ही जे असं आमक कसं भगवंता ओटू जे असं रुची असं म्हाका तर काही ना कारण हांव अजून बद्ध असं म्हगेले काही गुण ना पण जे असं आमगेले गोस्वामी असं आमगेले गुरु शिष्य परंपरा असं तांगेले जे तांणी बरोवन दवरिल्ले हे असं ग्रंथ असाची तागे माध्यमांतू त्या माध्यमांतल्यान आमकां तांगेले असोसिएशन मेळटा तांगेल भावना कशी असत जशी भक्ती विनोद ठाकूर असत तांणी मस्त लिखाण केल्या ते जे असत तांणी बरोवन दवरिल्लें असत तांगेल वाजिल्यारी आमकां तांगेले संघ जे असत ते प्राप्त जाता आता संघ प्राप्तीचे एक एडवांटेज म्हळ्यार आमकां तांगेल कृपा प्राप्त जाता knowingly or unknowingly slowly we are just by association of devotee we are associating with devotee we are getting their blessings and तांगेल शक्ती ट्रान्सफर जाता आमगेला बेगीन जे असं ते देवाल बद्दल रुची करच्याक आमकां जे असं तांगेल शक्ती तांगेल माध्यमांतल्यान देवाल शक्ती असता तांगेल माध्यमांतल्यान आमगे लागी येता तर हे करत असताना साधू संघ केले नंतर अशी म्हणल्या की आम्ही जे असं ते ऑटोमॅटिकली भक्तीचे जे प्रिन्सिपल असत तत्व असत ते जे असं ताक समजून घेवच्याक त्या साधू संघाले गुरुले कसं करता आश्रय घेवका असं भगवद्गीतेत श्लोक असं तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशांति ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शिन ते एक शिष्यानं गुरुला वचका आणि गुरु प्रश्न तद्विधी परिप्रश्नेन सेवा तगेले जे असं ताका प्रश्न विचारता गुरु सेव करता सेव केले नंतर उपदेश देवाल गुरुल जे असं ते आज्ञा because he is seeing this person is anxious about devotional service तर आमगेल ही जी आतुरता असत इंथुझियाझम असत ते पळोवन गुरु जे असं ते आमकां कसं करताची आमकां ब्लेसिंग दिता आमकां जे असं आमकां एक्सेप्ट करताची and he gives us initiation आणि नेक्स्ट स्टेज आणि तू सांगितलं असं की डिवोटी एक्झिक्यूट्स regulated devotional service and follow regulative principles rules and regulations जे असतात ते करताची and result of such rules and regulation म्हणजे हे rules and regulation follow केले नंतर कसं जात म्हळ्यार आमगेल मनात जे अनर्थ असो अनवॉन्टेड ऑक्युपेशन म्हणून सांगितलं सांगा ते अनवॉन्टेड ऑक्युपेशन जे असं अनर्थ जे असं ते आमगेल मनात अनर्थ जे असं ते अगुर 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 ते नष्ट जातात आणि नेक्स्ट स्टेज म्हळ्यार आमगेल गुरु डायरेक्शनान कसं जात म्हळ्यार आमगेले अनवॉन्टेड ऑक्युपेशन कमी जाल्या नंतर आमगेल फेथ आमगेल श्रद्धा स्टेडी जाता स्टेडी आमगेल श्रद्धा फिक्स्ड अप जाता कारण अनवॉन्टेड आमगेल पळयताचे अनवॉन्टेड कसं करता आमगेल टाइम खाता आता टाइम खालना जाल्यार आमकां टाइम मेळटा टाइम मेळ्ळ्या नंतर आमी ते देवाल सेवेक हे करताचे आणि केली नंतर आमगेल अटॅचमेंट आमगेल श्रद्धा जाता श्रद्धा अगुर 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 जावन कसं जाता श्रद्धाचे परिवर्तन जे असं ते भक्तींत जाता आमगेल मन भक्ती करची इच्छा जाता भक्ती करची इच्छा जाली नंतर नेक्स्ट इज अटॅचमेंट टू द लॉर्ड नेक्स्ट स्टेज म्हळ्यार आमकां देवाल बद्दल अटॅचमेंट जाता आता पळयताची आमी केन्ना भायर गेल्यार लोक आमकां कृष्णाल भक्त आयल म्हणून अशी पळयताची कोणाला अरे इस्कॉन डिवोटी आयला आणि इस्कॉन म्हळ्यार कसं जालें कृष्ण इस्कॉन म्हळ्यार आनी काय ना कृष्ण
Krishna is the center of attraction in ISKCON. ते जे अटॅचमेंट असं ते कृष्णापती अटॅचमेंट असं ते वाढतं आणि अटॅचमेंट वाढील नंतर कसं जाता एक्स्टसी वता तो अगोदर एक्स्टसी वता आणि एक्स्टसी गेल्यानंतर अल्टिमेटली कडेरी लास्ट स्टेज पावता विच इज प्युअर लव ऑफ गॉड हेड. सो हे लास्ट जे सेक्शन असं या चॅप्टराचे तांतून हे 4 पॉइंट्स सांगितलं असं ते अल्टिमेटली निष्ठा रुची भाव और प्रेम. सो भाव जे असं आतापर्यंत भावाबद्दल जे असं ते पहिले चॅप्टर जे सांगितलं असं त्यात जे सिम्पटम जे असं but that bhav is getting transferred into prem by these 4 basic principles, these 4 basic topics. So हे भावाचे प्रेमांतू कन्वर्ट जावचक ह्याचे 4 गोष्टी जे असं ते जरुरी असं त्या 4 गोष्टी खंयचे we should have pure love of Godhead. Second is ecstasy. Third is Lord's extraordinary mercy. And fourth is association of pure devotees. Hare Krishna. Srila Prabhupada ki jai. Ananda Koti Vaishnava Vrinda ki jai. Harinam Sankirtan ki. Hare Krishna. हरे कृष्णा प्रभुजी. Thank you very much. दंडवत प्रणाम प्रभू. चंदकर तुम्ही सांगितलं साजी प्रेम भक्ती बद्दल आणि तुम्हाला चल थे असवे लागी असं आपे पुरीदास तक्क बघेन आपे Hare Krishna. हरे कृष्णा. हैप्पी कृष्णा कॉन्शियस बर्थडे पुरीदास प्रभु. Yes, thank you, Prabhu. जय हो जय हो. Hare Krishna. हरे कृष्णा. Hare Krishna. आज आमका प्रभुजीनं कशी आम्ही रूपानुगा रागानुगा भक्तीकिंत आम्ही रूपानुगा भक्ती करतात त्याबद्दल आमका सांगले. हा ऑलरेडी आता टाइम गेला असा हांव जास्ती डिटेल सांगना. प्रभुजीन ऑलरेडी सांगितलं असं रूपानुगा म्हळ्यार रूप गोस्वामीला अनुसरण करता आणि सांगिले प्रकार कशी वैदी भक्ती करून साधना भक्ती करून आम्ही कशी आम्ही प्रेम भक्तीपर्यंत पावित म्हणून प्रभुजीन सांगितलं असं आणि मस्त उदाहरण दिलं प्रभुजीने कशी शुद्ध भक्ती होचके जाल्यार भौतिक जीवनाचे आनंदांतू जास्ती आम्ही भोग करचा प्रयत्न करनाशी ना आम्ही भगवंताक संतुष्ट करचाक प्रयत्न करता त्यांना आमगेले हृदय सॉफ्ट जाऊन आम्ही भगवंताले घनिष्ठ प्रेम प्राप्त करचाक साध्य जाता म्हणून सांगता. आणि इतले नाही त्यांना एक्झाम्पल दिलं असा प्रेम आणि काम. प्रेम म्हळ्यार कसले प्रेम केवळ आम्ही भगवंताशी करचा शकतात आणि भगवंत नाशील कारण ते प्रेम म्हळे एक शब्द ते ताजे ऍक्च्युअली ते प्रेम नाशी ना ते काम म्हणून सांगितलं असा. आणि भगवंत केवळ आम्ही प्रेम भगवंताक करचा शकतात म्हणून हांगा सांगितलं असं. चैतन्य चरितामृत सांगितलं कृष्णेंद्रिय प्रीतीच्या धरे प्रेम नाम. प्रेम नाम ताका कृष्णेंद्रिय आमगेले पुरा इंद्रियानं आम्ही कृष्णाला इंद्रियाक संतुष्ट करचा प्रयत्न केल्यारी ताका प्रेम म्हणून सांगता. आणि आमगेले इंद्रियाक आम्ही संतुष्ट करचा प्रयत्न करताची ताका काम म्हणून सांगता.
आणि प्रेमांतू दोन प्रकार सांगेल असा, एक भगवंताले लिहिले पळून प्रेम करचे आणि एक भगवंताला नॅचरल प्रेम कशी गोपी लोकांना कांक प्रेम आशिल्लो गोपी लोकां बद्दल त्यांनी प्रभुजीने आज सांगितले कशी त्यांनी माकन चोरी करत आशिल्ले ते सांगितले त्यांनी कशें आमगेले बी हृदय माकन सारखे सॉफ्ट करता त्यांना भगवंत आमगेले ते हृदय चोरच्या येताचे म्हणून त्यांनी सांगितलं असा. आणि ते कशी ते गुरुल मार्गदर्शनारे आम्ही साधना भक्ती करून आमगेले हे हृदय आम्ही सॉफ्ट करच्या साध्य असा. आमगे हृदयांतलो कल्मश नाश जावन शुद्धीकरण जावन ते हृदय क्रमेण सॉफ्ट जाता ताजे बद्दल त्यांनी सांगले. इतले नाही त्यांनी कशी भगवंत आम्ही गुरुल शरण जावका तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नाने सेवया एक नम्र भावनाने आम्ही गुरुले शरण वचून आम्ही भगवंताला प्राप्त करच्या शकते. आमगेले स्वतःचे शक्तीने आम्ही भगवंता प्राप्त करच्या शकनाची ताका गुरुले कृप जावका आणि भगवंताला कृप जावका त्यांना मात्र आम्ही भगवंता प्राप्त करच्या शकताचे. म्हणून आम्ही शुद्ध भक्ताले संग करून तांगेले मार्गदर्शनारी आम्ही ते शुद्ध भक्ताला संग करचे कसे करचे ते बी सांगितले त्यांनी आमका. शुद्ध भक्तांना बरयल्ले त्यांनी शास्त्र वाचून ते शास्त्र रूपारी आम्ही तांगेले संग करीत तसे आम्ही भक्तीन तो मुखार वचीत म्हणून त्यांनी प्रभूजींनी सांगितले असं. धन्यवाद प्रभूजी. तुम्ही आज प्रेमा भक्ती बद्दल एकदम सुंदर सांगितलं. आता आमगेले नेक्स्ट फ्रायडे आमगेले सेकंड पार्ट नेक्टर ऑफ डिवोशन स्टार्ट जाता. फर्स्ट पार्ट हांगा संपलेला असा. आणि कोणाले प्रश्न असल्यार एक दोन प्रश्न घेत नाही प्रभूजी. मुरलीधर चरण तू असते. हरे कृष्णा मुरलीधर चरण प्रभू. हरे कृष्णा प्रभुजी. मस्त मस्त धन्यवाद. प्रश्न घेऊत एक दोन घेऊयात प्रभुजी प्लीज. हा कोणाला कसले प्रश्न असले विचार आजचे टॉपिक हवे. कसले प्रश्न ना जाल्यार अनाउन्समेंट असतात थोडे. 5:21 गुरुवार थर्सडे आमगेले भजन संध्या असा. वैष्णव भजन संध्या नवीन कार्यक्रम आमगेले स्टार्ट केला असा आणि लोकांना मस्त उत्साह दाखवून सर्वांनी आता 2-3 महिने नाव ऑलरेडी बुकिंग केला असाची. आणि आमका सुंदर सुंदर आवाजांना आमका वैष्णव भजन ऐकूच्या मेळता 15 दिवसात. फाल्याक सर्वांना हे वैष्णव भजन संध्यान तू भाग घेऊ का ग्रुपान जॉईन जाऊ. आणि फ्रायडे नेक्टर ऑफ डिवोशनाचे सेकंड पार्ट स्टार्ट जाता आयच्यान परांक फ्रायडे. आणि सॅटर्डे डिमन्स इन वृंदावन तंतू काल येवन वध केल्ले लीला आमगेले हिज ग्रेस रमण हरिदास प्रभू सांगिल्ले आमकां ऐकूच्या मेळता असा. शेनवार 23rd 7th. आणि संडे एकादशी आशिल्ले निमित्त आमगेले संपूर्ण भगवद्गीता रिसिटेशन असा. ताजे तांतू जपा टॉक आणि जप कशे करचे म्हणून बी दाखयताची. आणि पूर्ण भगवद्गीतेवरी पारायण प्रति आम्ही एकादशी प्रवेश दवरताची तशी. आणि सर्वांनी 5 घंटे 5 स्टार्ट जाते प्रोग्राम. सर्वांनी तंत भाग घेऊका. हरे कृष्ण. आणि कसले अनाउन्समेंट असतील ऍडिशनल प्रभुजी एक मुरलीधर chat box and the questions. Chat box and the questions प्रभुजी. हा
लड्डू गोपाल सेवा कसं बरेलं लड्डू गोपाल व्हॉट इज दॅट एक मिनिट हा डुईंग लड्डू गोपाल सेवा कम्स अंडर व्हॉट टाइप ऑफ भक्ती ऍक्च्युअली प्रभुपादान आमका जे आसा ते डीटी वर्शिपाक एस्पेशली ग्रस्त लोकांक डीटी वर्शिपा बद्दल सांगिल्लें आसा डीटी वर्शिप करता म्हणून कारण आम्ही जे आसा ते देवळां राबनाची आम्ही देवळा भायर राबताची बट आमगेल प्रत्येकाल घर एक देवळ जावं कारण आमकां देवाल पूज करचे जाल्यार आमकां देव लागीं जावका न्हय ताचे खातीर प्रभुपादान आमकां सांगिल्लें आसा की डीटी इन्स्टॉलेशन कराची आणि डीटी इन्स्टॉलेशन करून देवाला नियमित रूपान तू सेव करची आणि हे साधना भक्तीन तू विंगड जे हे आसा तांतू एक जे आसा ते प्रभुपादान आमकां सांगिल्लें आसा की डीटी वर्शिप करचे म्हणून तांतू नॉर्मली आमी राधाकृष्ण डीटी दवरनाची आमी डीटी दवरतात ते जगन्नाथ बलदेव सुभद्रा लड्डू गोपाल गौनिताय अशी जे आसा ते डीटी जे आसा ते दवरताची आणि तांगेले जे आसा ते विंगड भावान तू आमी ते डीटी करयता आणि लड्डू गोपाल म्हळ्यार एक सान बाबू जे आसा ते वात्सल्य भावांत आमी लड्डू गोपाल सेवा करयता बट as per instruction of Prabhupada, we are all sadhakas and we are doing on the instruction of Prabhupada. But we can have bhav, vingad bhavan आम्ही जे असं ते विंगड मूर्तीचे हे करत कारण आम्ही कशी देवाले भक्ती करतले आम्ही भाव कशी दवरतले तशी देव जे असं ते आदान प्रदान करतात सो एक्सटर्नल कन्सिडरेशन टायटल may not be so much may not have so much weightage but our bhav should be what is being told by Prabhupada नाम कंचे उद्देशान सांगितलं असतं की आमगेल जे असं ते कनेक्शन देवाक देवान मूर्ती द्वारा गुरु पहिले तर आम्ही गुरु शिष्य परंपरे दवरतात आमगे मेन कनेक्शन म्हळ्यार गुरु ते गुरु मुरलीधर प्रभून वरे लास्ट टाइम हे सांगिल्लें आसा डिसायपल खंयचे डिसायपल उरले तागे गुरु कोण आसा म्हणून हे करतात प्रसिद्ध कोण डिसायपल उरले आमी मस्त आमगेला तू समाज तू इस्कॉन मस्त प्रसिद्ध स्पीकर आसा त्यांना विचारतात की अरे आमगेल डिसायपल अशी आमगेल जे कनेक्शन आसा ते गुरु आसा आणि गुरुन सांगिल्ले प्रमाणे आम्ही करचे प्रयत्न करीत आसा ट्राय टू बिकम अ रूपानुग रागानुग मुखार असते मस्त बट विथ ब्लेसिंग ऑफ डिवोटीज ऑफ द लॉर्ड वी विल बी एबल टू अचीव दिस कृष्ण प्रेम तर तुमगेल भावनु दवरनु तुम्ही एक वात्सल्य हांतू देवाल सेव कर तशी देवाल हे करता तू एक्सटर्नल कन्सिडरेशन कसले उरना हे एक लक्षात घेवका आम्ही देवाल जेन्ना भक्ती करताची ते आमगेल एकदम हृदयांतुल्यान भितरल्यान येवका एक्सटर्नल कंडिशन मस्त उरतले पण देवा कसं प्रीत असं ते आम्ही केल्यार देवाल कृपा पट्टने मेळत त्याचे आम्ही एक्सटर्नल आमतू उरल्यार आम्ही जे मेन सब्जेक्ट आसा ते विसरचे शक्यता आसा
ताची खातीर आमगेले आचार्य कसं म्हणटाची, आमगेले गुरु कसं म्हणटाची, ताजेरी लक्ष दिल्यारी आमकां प्रभुपादान मस्त सिंपल हेजेन सांगल्या कसले घरल्या डिटी हे करा आणि वॉट एवर यू कुक यू जस्ट ऑफर इट टू द लॉर्ड. तांतू कृष्णा पर्सनली प्रेजेंट असं तुंगलोटू. Krishna is personally present with you. Whenever you are offering, you should have this bhav. Okay, Krishna is personally honoring that. अशी लेखच ना की आम्ही दवरले देवान काय खाल्लं ना. मुकुंदा स्टोरी असं. ते देव खाता, देव घेता. पण आमगेल भाव मुकुंदा म्हणून उरले री. Krishna will honor. Krishna will take. पण आम्ही भाव दवरता कसले देव ऑफर केल्या देव कसं करतलो एक नजर घालतलो means he will give his glance and it will be Krishna prasad. So ये अथामाम प्रपद्यन्ते मैं मिगेल भाव सांगता तुमगेल नाही you are an elevated soul all. पण आम्ही अशी म्हणजे हांव अशी हे करता की अरे कृष्णाक ऑफर कशी म्हणे कृष्णा will glance it will be prasad. So it will remain as it is. So then why Krishna will eat? Why he will honor? Mukunda was saying कि why Krishna is not having it. मुकुंदाल भावश्य सह की तो म्हणता की कृष्णान कित्या घेतील ना आता तू घेतील ना तो अशी वरे सांगता कसले तू खायना जाल्यार री देवा सांगता तो तू खायना जाल्यार म्हाका मुगेल आनस पळय तो सवतलो तो म्हाका जोर करतलो अशी म्हणून ही कितले तागेल भाव आस पळय ते लेवल पळय तागेल भावना पळय ते तो देवा एक्सप्रेस करतेस हे जन तो देवा एक्सप्रेस करता Krishna has to do. Krishna sees our bhav. When we are offering everything with bhav, Krishna has to do. Huh? When Draupadi called Krishna with intensity, कसं आहे शरणागत जाऊन Krishna has to come. Huh? So Krishna is there and Krishna will come. But our bhav is lacking actually. आमगेल भाव तशी ना अजून बरं. But whichever way you are worshipping, your bhav is important than external. So try to do more deity worship with bhav. Krishna is bhavagrahi janardana. कृष्णाक बाकी कसले नाका तो काय डिमांड करना तो म्हणतो पत्रम पुष्पम फलम तो काय रसगुल्ला गुलाब जामुन अशी जाव का अशी काय सांगिल नव्हता तो म्हणता म्हळ्यार रे कृष्णान त्या कसले सांगले म्हळ्यार रे एनीबडी कॅन ऑफर इट टू द लॉर्ड एनीबडी विल बी एबल टू ऑफर टू द लॉर्ड बिकॉज everybody may not be having capacity to offer opulent prasad to the Lord. That is one part, but Krishna is saying, be simple. भक्त जे असत ते सिंपल भक्त जे असत ते पटापट प्रोग्रेस करतात ते मस्त विचार करतात तानी विचारांतू उरतात ताजे खातीर आमी भावा दृष्टिकोनांतुल्यान कृष्णाल भक्ती करची विचार करता काय विचार करता पण जे डूज अँड डोंट्स आर रिक्वायर्ड बट मस्त डूज अँड डोंट्स भितर हे केल्या नंतर वी फॉरगेट फॉर व्हॉट वी आर डुईंग तशी जावच्या सॉरी टू टेक longer answer but whatever came in my thought came in my mind I just expressed kindly But it was really very useful explanation, Prabhuji. Thank you so much. म्हणजे तुम्ही डिटेल रीतीने एक्सप्लेन केल्या निमित्तानं सममात होता म्हणजे अर्थ जाता असा it's not ki just for the sake of saying answer you have been saying you have given example and then said म्हणजे आम्ही डिटी वर्शिप करता पण अमुक पंथा कसं जाता आमगेले भाव साख्या वारी उरता अमुक पंथा दास्य वारी उरता अमुक पंथा वात्सल्य वारी उरता सो इट्स लाईक की आमगेल भक्ती खंयची
एज यू सेड की आमगेल भाव इम्पॉर्टंट देर इज नो नीड टू कनेक्ट म्हणून म्हणलंच नव्हे खंयची रिते ना म्हणून कनेक्ट करची आवश्यकता ना देव रेसिप्रोकेट अकॉर्डिंगली करता म्हणले थँक्स प्रभूजी हरे कृष्ण थँक्यू व्हेरी मच कसले कोणा विचारच उरले कसं उलोवच उरले रे दे कॅन इवन कॉल मी आय वुड लाईक टू कसं तुमगेलो टू म्हळ्यार आय एम नॉट नॉलेजेबल बट would definitely like to speak to all of you if you are ready to speak. Hare Krishna. हरे कृष्ण पुरीदास प्रभु सांगताल्वे नरसिंह प्रेयराजी Prabhuji is not free actually. He's had some other thing. ओके मुरलीधर चरण प्रभु नरसिंह प्रेयर म्हणतोय हरे कृष्ण नमस्ते नरसिंहाय प्रह्लादनाददाय हिरण्याकशिपूरक्षः शिरसन्तानकालाय हितो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा वाहि नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहं भजीं शरणं प्रपद्ये तव करकमलवरेणका अद्भुत शृङ्गा दलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज भक्ति विघ्ननाशक लक्ष्मी नरसिंह भगवान भक्त शिरोमणि प्रहलाद महाराज की जय तो जी एंड करच नव्हे Okay. विजय गोविंद